वेलकम टू माय चॅनल ड्रीम डिझाईन. आज आपण रोड डिझाईन बघणार आहे. रोड डिझाईन कशी करायची स्टार्ट करूया. आपण स्पायलाईन मध्ये आपण इथं रेक्टेंग्युलर ड्रॉ करून घेऊ. कसं जेवढा आपल्याला सरफेस खूप मोठा पाहिजे अशा पद्धतीने घेऊन घेऊ. ठीक आहे. त्यानंतर रोड्स आपण नंतर डिझाईन करता येतील आपल्याला. तर इथं आपण एक रेक्टेंग्युलर ड्रॉ करून घेतला. त्याच्यानंतर आपण एक काम करणार आहे की आधी जे वर्किंग केलेलं होतं ही लाईन की किती हाईट वरती होती -0.7 ती कॉपी करणार आहे आपण पहिले. क्लोन कॉपी. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो रेक्टेंग्युलर तो पण कॉपी करून घेऊ. तो सिलेक्ट करून घेऊ आणि इथं फक्त तेवढे दोनच ऑब्जेक्ट राहू दे, बाकी सगळं हाईड करून टाकले. आता हा जो ऑब्जेक्ट आहे हा -7 जसा हा इथे तसं सेम तेवढ्याच हाईट वरती -7.7 सॉरी त्या पद्धतीने आपण हा जो 0.7 वरती आपण तसंच देऊन टाकलं. ठीक आहे. आता याला सिलेक्ट केलं आपण. इथे आपण मॉडिफाय मध्ये जाऊ आणि याला अटॅच करून घेऊ. अटॅच ऑप्शन याला अटॅच करून घेतलं. ठीक आहे. या पद्धतीने तिथं बघता येईल आपल्याला अशा पद्धतीने झालेलं असतं. ठीक आहे. आणि हे जे थोडंसं मायनस या ऑब्जेक्टला सिलेक्ट केलं -7.5 घेऊन घेतलं आपण फक्त. अशा पद्धतीने घेऊन घेतलं. ठीक आहे. आणि परत एक कॉपी करून घेऊ क्लोन आणि एक हाईड करून इथं अनहाईड करून घेतलं. जे सिलेक्ट नाही ते अनहाईड करून घेतलं. ठीक आहे. आणि इथं हे डिलीट करून टाकलं. याची गरज नाही सध्या. त्यानंतर अनहाईड केलं आणि जे बॉटमचं आहे त्याला वेगळा कलर देऊन टाकू. बॉटमचा सिलेक्ट करून त्याचा कलर मी चेंज करून टाकतो जेणेकरून ते वेगळं दिसेल. इथं त्याला हाईड करून टाकलं मी आणि हा जो ऑब्जेक्ट आहे तो तसाच राहू दिला. आणि याची हाईट जी आहे ती इथून बघता येईल आपल्याला. त्याचा कलर मी थोडा वेगळा करतो. इथं ग्रे कलर घेतो. हे मला रोडसाठी लागणार त्याच्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर इथं लाईन कमांड घेऊ. लाईन कमांडने आपण इथं लाईन ड्रॉ करणार. या पद्धतीने आपण सिलेक्ट करून घेतलं आणि हे जे पॉइंट आहे लाईनचे वर्टेक्स पॉइंट सिलेक्ट केला आपण आणि सेम पोझिशनला आपण आणून सोडून दिलं या पद्धतीने.
जेणेकरून याचा फिलेट आपण 3 मीटर बघू, आपण 3 मीटर देऊन बघू, सेम हाच काय प्रॉब्लेम नाही. तो ऑफ केला, याला सिलेक्ट केला, वर्टेक्स ची पोझिशन चेंज केली आपण इथे, ची पोझिशन इथं चेंज केला. ओके, आणि याचा वर्टेक्स पॉईंट माहिती नाही म्हणून मी आपण मॅन्युअली असं चेंज करून घेतलं. ओके, त्यानंतर ऑफ ऑब्जेक्टला सिलेक्ट, त्यानंतर इथं ही लाईन जी आहे ते ॲक्टिव्ह होते, तिला सिलेक्ट केला, किंवा हे दोघांना सिलेक्ट करून घेतलं सध्या मी. ओके, त्यानंतर अनहाईड सिलेक्शन, जेणेकरून तेवढेच ऑब्जेक्ट सिलेक्ट होते. तर वर्टेक्स पॉईंट घेतला, सिलेक्ट, आणि हे डिलीट करून टाकलं. इथे फक्त आपल्याला रोड डिझाईन करायची, त्याच्यामुळे त्याची गरज नाही. आता इथे फक्त लाईन, आपल्याला स्पाय लाईनची गरज नाही, इथं लाईन पाहिजे. तर स्पाय लाईन ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट सिमिलर घेतलं आपण, राईट क्लिक करून हाईड करून घेऊ फक्त, कारण की इथं लाईन कमांडच पाहिजे फक्त आपल्याला. त्या पद्धतीने इथे एक लाईन होती, ती पण सिलेक्ट करायची राहिली. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, ते नंतर आपण बघू. तर सेगमेंट घेतला आपण, त्याला डिलीट केला आपण, इथं डिलीट, आणि हे सर्व लाईन जे आहे ते अटॅच करायच्या कडची. अटॅच करायच्या आधी आपल्याला यांची हाईट जी आहे ती खाली वरती तर नाही आहे ते चेक करणं गरजेचं आहे. मी लाईनला सिलेक्ट केला आपण, त्याची हाईट 0 आहे, ची हाईट काय 75 आहे ना. ही कॉपी पण करून घेतली असेल काय, इथून राईट क्लिक करून इथून असं सिलेक्ट करायचं, इथं कॉपी म्हटलं, आणि ह्या लाईनला क्लिक केलं आपण, इथं कंट्रोल बी डाऊनला जाऊन लागेल, सेम याला पण सिलेक्ट केलं, कंट्रोल बी डाऊनला, आणि मग नंतर अटॅच करायचं. अटॅच ह्याच्यामध्ये जाऊन आपण याला अटॅच करू शकतो, कारण की एक्सट्रूड केलेलं ते ऑब्जेक्ट म्हणून. आता इथं आपण स्पायलाईन, आणि इथं आपण एक्सटेंड, असं करता येईल आपल्याला या पद्धती. ओके, आणि हे पूर्ण सिलेक्ट होते. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपण तिथं ट्रिम करता येईल आपल्याला स्पायलाईन. ओके, अशा पद्धतीने दिसेल. राईट क्लिक केलं, अनहाईड ऑल करून घेतलं आपण. ह्या लाईनला सिलेक्ट केलं, आणि इथं लाईनला सिलेक्ट केलं. इथं हे दोघं ऑप्शन ठेवले फक्त, आणि इथं क्लिक करून, सॉरी, या लाईनला क्लिक करून ग्रे कलर असल्यामुळे तो दिसत नाही आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर लाईनमध्ये जाऊ आपण, अटॅच, याला अटॅच केलं आपण. त्यानंतर इथं स्पायलाईनमध्ये एक्सटेंड, त्यानंतर ट्रिम, असं करून घेतलं, आणि सगळे वर्टेक्स पॉईंट जे आहे ते आपण असं सिलेक्ट केलं, एक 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 करत गेलं तर चालेल, किंवा असे सुद्धा सर्व सिलेक्ट करून
करून बघू, झालं तर ठीक आहे, नाही होणार तर एक एक करूनच करावं लागेल बहुतेक. तर हा इथं एक इश्यू आहे, त्याच्यामुळे तो करत नाही. तर स्पायलांमध्ये जाऊ. हा एक प्रॉब्लेम असा आहे की याची हाईट जी आहे ती चुकीची घेतली गेली. इथं राईट क्लिक करू, 0.75 त्याच्यामुळे वेल्ड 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 म्हणजे जॉईंट करून घेतलं ते व्यवस्थित सॉलिड आपल्याला ऑब्जेक्ट मिळेल, तो सरफेस मध्ये जातो. सॉलिड झालं, पहिले तो सरफेस मध्ये जात होता. या पद्धतीने आपल्याला सॉलिड ऑब्जेक्ट भेटेल अनहाईड ऑल केला. आणि याची हाईट जी आहे ती राईट क्लिक करून याच्यावरती राईट क्लिक करून 7 वरती ठेवायचं. 7 नाही तर हे दोन्ही मायनसला ठेवावं लागतं. ज्याला सिलेक्ट केलं आपण तर राईट क्लिक -0.05 2 इंचेस डाऊनला घेतलं. दोन ओके, 2-2 इंच असं डाउनलोड करून घेतलं. 0.05 चा डाऊन ऑफसेट करून घेतलं. 0.5 पेक्षा याला आपण वरती घेऊन घेऊ थोडस. 6.5 तर ह्या पद्धतीने आपल्याला असं चेंजेस करून घेऊ. ठीक आहे, आपली ही झाली रोड डिझाईन. कशा पद्धतीने करून घेतलं. असे ॲरो वगैरे द्यायचं असेल तरी आपण देऊ शकतो. याला असं सिलेक्ट करू, एकच सिलेक्ट झालं असेल तर बघू आपण. याला एक्सट्रूड करून बघू. सरफेस मध्ये जाऊन लागतो. इथं आपण सिलेक्ट केलं. आपण
-0.7. अशा पद्धतीने असं आपण डिझाईन करू शकतो. Thank you. Like and share and subscribe my channel.